नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये मी आज तुम्हाला तवा पनीर आणि पालक पनीर कसं बनवायचं ते दाखवणार आहे. नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पनीर तवा मसाला. तर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करते ती खूपच चांगली आणि खूपच टेस्टी बनते. आपण घरच्या घरी एकदम हॉटेलसारखा पनीर तवा मसाला बनवू शकतो आणि ते पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर आता आपण बघूया त्याला काय काय साहित्य लागते. तीन चिरलेले कांदे घेतले आहेत बारीक, 3 टोमॅटो घेतले त्यांना मी बारीक चिरून घेतले, अर्धा कप शिमला मिरची घेतली आहे आणि इथे मी 3 मिरच्या घेतल्या आणि त्यांना असं बारीक कापून ठेवलं. आणि इथे आता मी 200 ग्राम पनीर घेतलंय, त्याला आता मी पाण्यात टाकून ठेवले आणि आता त्याच्याला मी छोटे असे स्क्वेअरमध्ये पीसेस करून घेणार आहे. आता साई जिरा घेतलंय, 1 चमचा ओवा, लाल मिरची पावडर, 2 चमचे धने पावडर, 2 चमचे जिरं, 1 चमचा हळद घेतली आहे, चमचा आले लसूणची पेस्ट घेतली आहे ठेवली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते आणि त्यामध्ये मी आता 1 छोटा चमचा तूप टाकते. आणि आता इथे पनीरचे मी असे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. आता या पनीरच्या तुकड्यांना आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर त्यामध्ये मी आता पनीरचे तुकडे टाकणार आहे. गरम झाले आहे तर त्यामध्ये मी आता हे पनीरचे तुकडे टाकते. मी थोडे थोडे करून 2 वेळा करून घेणार आहे. मी सर्व एकदम नाही टाकले, त्यामध्ये मी इथे थोडे बाकी ठेवले आहेत आणि थोड्यानंच पहिला फ्राय करून घेते. आपल्याला त्याला जास्त करपवायचं नाही आहे, सोनेरी रंग येईपर्यंतच त्याला तळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा आपले गोल्डन ब्राऊन झाले आहेत व्यवस्थित. तर त्यांना मी काढून घेणार आहे. आपल्याला तेल काढायचं नाही म्हणून मी झाऱ्याचा वापर केला आहे. त्याच पद्धतीने मी दुसरे पण तळून घेणार आहे, जे मी पीस ठेवले होते बाकी. तर आता माझे हे पण तुकडे तयार आहेत आणि त्यांना पण मी आता काढून घेते. त्यांना मी जरा पण करपायला नाही दिलं आहे, मी फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच त्यांना फ्राय करून घेतलं आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये मी जिरं टाकते. जिरं आपल्याला चांगलं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपलं जिरं चांगलं तडतडल्यावर त्यामध्ये मी आता कांदा टाकणार आहे. आता आपण जिरं आणि तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांद्याला करपवायचं नाही आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्या कांद्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. आता आपण त्याला परतून घेऊया. तर आता इथे मिरचीला असं मी उभं कापून घेतलं आहे, मी त्याची पेस्ट नाही बनवली आहे आणि तेच मी त्यामध्ये आता टाकणार आहे. आणि आपण ती मिरची चांगली त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता त्यामध्ये मी ओवा टाकते, धना पावडर, हळद. तर आता आपण हे सर्व मसाल्यांना व्यवस्थित परतून घेऊया. मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे कारण की ते करपलं नाही पाहिजे म्हणून. आता मी त्यामध्ये 1 चमचा बटर टाकणार आहे. तर आता आपण ते बटर आणि कांदा चांगला मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. आणि आता आपण लास्टला त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. आणि आता आपण हे सर्व मसाल्यांना एकत्र चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता त्याच्यावरती मी ढाकण ठेवणार आहे आणि त्याला 5 मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहे. हे आपले मसाले चांगले शिजले आहेत. आता हे बघा आपल्या मसाल्याला तेल सुटत आलं आहे, म्हणजे आपले हे मसाले तयार आहेत. तर त्यात आता मी अर्धा वाटी शिमला मिरची टाकणार आहे.
शिमला मिरची टाकल्यावर आपण त्यामध्ये आता डायरेक्ट पनीर टाकणार आहे, जो आपण मगाशी तळून घेतला होता. आता आपण त्या सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये 1 चमचा पाणी टाकणार आहे. तुमचा गरम मसाला टाकणार आहे. गरम मसाला मी लास्टला टाकला आहे कारण की त्याचे मग फ्लेवर्स बरोबर त्या मसाल्याला लागतात. पहिला गरम मसाला टाकल्यामुळे त्याची जी खुशबू असते ती निघून जाते, म्हणून आपण गरम मसाला लास्टला टाकायचा. तर आता आपण या सर्वांना मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यावरती मी परत साई जिरं टाकणार आहे. आता आपण त्याला चांगला मिक्स करून घेऊया. तर आता आपण आपल्या तवा पनीरला 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तेलामध्ये बनवलं आहे. जर तुम्ही याला तुपामध्ये बनवलं तर याची टेस्ट एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखीच येणार आहे. घरच्या घरी तुम्हाला तवा पनीर मसाला खायला मिळेल. आता तुम्ही हा तवा पनीर मसाला फुलटणसोबत किंवा नानसोबत पण खाऊ शकता. हे खूप छान लागतं. तवा पनीर मसाला तयार आहे. तर मी सर्विंग बॉलमध्ये काढून घेते. तर आता तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू. नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पालक पनीर. आणि हा पालक पनीर बनवणं खूपच सोपं आहे. आपण एकदम घरच्या साहित्यांमध्ये सोप्या पद्धतीमध्येच ते आज बनवणार आहे. आणि एकदम हा रेस्टॉरंट स्टाईलसारखाच पनीर बनणार आहे. त्याची टेस्ट पण खूप चांगली आहे. तर तुम्ही पण माझा हा पालक पनीर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा कसा वाटला. तर आता पालक पनीर बनवायला काय काय साहित्य लागतं ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर आज आपण बनवणार आहे पालक पनीर. तर त्यासाठी मी हा पालक घेतला आहे. तर थंडीचा सीझन चालू झाला आहे, तर त्यामध्ये बाजारामध्ये मस्त एकदम हिरवागार असा पालक येतो आणि पालक आपल्या शरीरासाठी पण खूप चांगला असतो. तर त्यासाठी मी आता पालक पनीर बनवण्यासाठी मी 1 जुडी घेतली आहे पालकची आणि 15 रुपयाला मला भेटली. आणि हा पालक खूपच फ्रेश आहे आणि खूपच चांगला आहे. तर आता आपण मस्तपैकी पालक पनीर बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूया. त्यासाठी मी इथे 1 कांदा घेतला आहे आणि त्याला असं बारीक कापून ठेवलं आहे. 1 मिरची घेतली आहे, हिरवी मिरची. 5 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आलं घेतलं आहे आणि 1 टोमॅटो घेतला आहे आणि त्याला पण असं बारीक कापून ठेवलं आहे. त्यात तुम्हाला मी बोलली की मी 1 जुडी पालक घेतला आहे. तर त्यासाठी आपल्याला हा 200 ग्राम पनीर लागणार आहे. तर आता त्यासाठी आपल्याला गरम मसाला लागतो, ते पण मी इथे घेतलं आहे. तर आता मी 1 चमचा जिरं घेतलं आहे, ते लवंग घेतले आहेत 5, 1 दालचीन घेतली आहे आणि 5 मिऱ्या घेतल्या आहेत. त्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलं आहे गरम करायला. ते मी आता अर्धा चमचा साखर टाकणार आहे. साखर पाण्यात टाकल्यामुळे पालकचा कलर हिरवागार राहतो. आता दुसरीकडे मी एका भांड्यामध्ये हे 5 बर्फाचे तुकडे घेतलेत. हे बघा आता आपलं पाणी उकळत आलं आहे. तर आता याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे आणि हा दुसरा ग्लास. आता दुसरीकडे आता हे आपलं पाणी बघा चांगलं उकळलं आहे. आता त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकलं आहे आणि तो आता मी 2 मिनटामध्ये काढणार आहे. आता हे बघा 2 मिनटं झाली आहेत. आता त्याला मी बाहेर काढणार आहे. आता हे बघा त्याला मी झाऱ्याने बाहेर काढते. आता त्याला आपण ताबडतोब थंड पाण्यामध्ये टाकणार आहे कारण त्याचा कलर बदली नाही झाला पाहिजे म्हणून. आपण थंड पाण्यामध्ये का टाकतो कारण त्यातली गरमी निघून जायला पाहिजे म्हणून. आता मी 1 कढई घेतली आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते. त्यामध्ये आता आपण हा गरम मसाला टाकणार आहे. पहिलं मी मिरी टाकते, आता लवंग टाकते, 1 दालचीन टाकलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता मी त्यामध्ये जिरं टाकलं आहे, त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे, कांदा पण टाकणार आहे, आलं लसूण आपण सगळं मिक्स त्याच्यामध्ये करणार आहे. आपण टोमॅटो पहिला नाही टाकणार आहे, आपण त्याला नंतर भाजून घेणार आहे. तर आपण त्याला आता चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. आपल्याला हा कांदा चांगला तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता हे बघा आपला कांदा थोडा गोल्डन ब्राऊन होत आला आहे. आता त्यामध्ये मी आता हा 1 टोमॅटो टाकणार आहे कापलेला. आता या सर्वांना आपण परत चांगलं तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. त्यात आता मी 1 कप पाणी टाकत आहे. आता आपण त्याला पाण्यामध्ये पण चांगलं शिजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आता 1/4 टीस्पून मीठ टाकणार आहे. तर त्यावरती मी झाकण ठेवते आणि त्याला आपण 5 मिनिटं शिजवून घेणार आहे.
कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजून निघाला आहे. आता मी गॅस बंद करणार आणि त्याला मी आता डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे. आता मी त्याला थोडं थंड करून घेणार आहे. हे थंड झालं आहे आणि त्यामध्ये मी आता पालक टाकणार आहे. आणि आता त्यामध्ये मी 1 वाटी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे पालकचा कलर अजून हिरवागार येणार. तर आता या सर्वाला आपण मिक्सरला लावून घेऊया. तर आता हे बघा जरा मी बारीक एकदम मिक्सरला लावून घेतलं आहे. आता हे बघा जरा मस्त आहे की हिरवागार असा कलर आला आहे, म्हणजे व्यवस्थित आला आहे एकदम. एक कढई घेतली आहे, त्याखाली मी गॅस पेटवून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवणार आहे, मसाले जळू नये म्हणून. आता मी त्यात परत 2 चमचे तेल टाकते आणि आता त्यामध्ये मी 1 चमचा बटर ॲड करणार आहे. त्यात आता मी 2 लाल मिरच्या टाकणार आहे आणि आता 1 हिरवी मिरची टाकणार आहे. आपण याचा गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे कारण ते करपला नाही पाहिजे म्हणून. त्यामध्ये मी आता 1 चमचा जिरा टाकते. आता ती हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकतो. आता त्याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर टाकते, अर्धा चमचा हळद आणि आता आपण ते सर्वाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी आपले हे पालकचं जे आपण वाटून घेतलं होतं मिक्सरला ते त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित ते सर्व मिक्स करून घेऊया. आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर त्यामध्ये मी 1 छोटी वाटी पाणी टाकणार आहे. मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून घेतलं होतं. तर आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवला आहे. तर आता मी या पनीरचे जे स्क्वेअरमध्ये असे कापून घेतले आहेत त्यांना. आता इथे आपली ग्रेव्ही तयार होतेच आहे आणि त्यामध्ये मी आता थोडासा लाल मिरची पावडर टाकणार आहे. आता मगाशी मी ग्रेव्हीमध्ये मीठ टाकलं होतं, तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचाच मीठ टाकते आणि आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. अंडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा तूप टाकलं आहे. त्यात आता मी 1 छोटा चमचा बेसन टाकणार आहे. ते बेसनला आपण व्यवस्थित भाजून घेणार आहे. आपण त्याला व्यवस्थित भाजून घेणार आहे परत तडक्याच्या भांड्यामध्ये. मला त्याचा कलर बदली करायचा नाही आहे, फक्त हलकं असं भाजून घ्यायचं फक्त बेसनला आपण. आता त्यात मी 2 चमचे पाणी टाकणार आहे आणि आता आपण त्याला परत त्याच्यावर मिक्स करून घेऊया. आपल्याला त्याची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे बेसनची पेस्ट मी त्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही मस्तपैकी पालक पनीरची एक पेस्ट तयार झाली आहे. आता त्यात मी 2 चमचे दही टाकणार आहे. आता या दहीला आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता दही मी त्यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण ते दही आणि ती पालक पनीरची पेस्ट चांगली मिक्स करून घेऊया. आता ह्याला मी 5 मिनिटं शिजवून घेतलं आहे आणि त्यात आता मी पनीर टाकणार आहे. आता मी त्यामध्ये पनीर टाकून झालं आहे. तर आता त्याच्यावर मी ढाकण नाही ठेवणार आहे कारण ढाकण ठेवल्यामुळे त्याचा कलर चेंज होतो. तर त्याला मी असंच 5 मिनिटं अजून शिजवून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवणार आहे. त्याचा वापर नाही केला आहे कारण क्रीम कोणाकडे असते कोणाकडे नसते. तर मी याला साध्या पद्धतीचंच बनवलं आहे. ह्याची टेस्ट एकदम रेस्टॉरंटसारखीच येणार आहे. तर तुम्ही पण याला एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आपल्या घरी जेवढं साहित्य असतं त्या कमीत कमी साहित्यामध्येच तुम्हाला मी हे पनीर बनवायला दाखवलं आहे, पालक पनीर. पण ह्याची टेस्ट एकदम बाहेरच्या पनीरसारखी चालली आहे, रेस्टॉरंटसारखी. तर आता हे बघा आपला हा पनीर तयार आहे, पालक पनीर मस्तपैकी तयार झाला आहे. तर आता हा आपला पालक पनीर बनवून तयार आहे. हा एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखाच पालक पनीर बनला आहे आणि ते पण आपण घरच्या साहित्यांमध्येच बनवलं आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला.